आज मी रवा डोसा बनवते। त्याच्यासाठी मी साहित्य घेतलं आहे। 1 कप रवा घेतला आहे, 1 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे, 3 चमचे मैदा घेतला आहे, हिंग घेतला आहे। हिंग माझा खडा होता म्हणून मी तो पाण्यात टाकला आहे। 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, 2 मिरच्या कापून घेतल्या, अर्धा चमचा काळी मिरीची पावडर घेतली, 1 चमचा जीरा घेतला आहे आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर चिरून घालणार आहे। आता आपण भिजून घेऊया। रवा चाळून घेते। तांदळाचं पीठ, मैदा, इथे 1 कप पाणी टाकलंय। अजून मी अर्धा कप पाणी टाकते। रवा भिजल्यानंतर तो वाढणार आहे। इथे मी मिरची टाकते, काळी मिरी पावडर, जीरा, आलं लसणाची पेस्ट, हिंग, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ। तर आपण चांगलं हे फेटून घेऊया। आपण बनवणार तेव्हा जर घट्ट झालं तर थोडंसं अजून पाणी टाकायचं आहे। आता हे आपण 15 मिनिटं झाकून ठेवणार आहे। हे मी आता झाकून ठेवते 15 मिनिटं बरोबर। 15 मिनिटं झाली आहेत आपली। आता आपण उघडून बघूया। रवा चांगला भिजला आहे, थोडंसं पाणी ॲड करते। तवा तापला, आपण तेल लावून घेऊया। टिश्यूने तेल लावते मी। आपण वरून त्याच्यात तेल टाकायचं बरोबर। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट्स नक्की द्या।